आज आपण बनवणार आहोत चिकन पिझ्झा। सॉस बनवण्यासाठी अर्धा कप टोमॅटो सॉस, 1 चमचा लाल तिखट, 12 ते 15 किसलेले लसूण, 1 चमचा ओरेगॅनो, चिकन फ्राय करून घेऊया। 2 चमचे तेल, 1 चमचा आले लसणाची पेस्ट आपण परतून घेऊया तेलात। ग्राम बोनलेस चिकन घेतलंय, त्याच्यात 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ ते घालून परतून घेऊया। चमचे दही घालूया आणि ते चांगलं सुकवून घेऊया आणि नंतर पिझ्झावर घालूया। ह्याला आता आपण परतूया। ही आता आपली एक बाजू झालेली आहे। हा आता आपण सॉस तयार केलेला लावूया। हे आता आपण किसलेलं चीज घालूया। उभी चिरलेली आहे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची। आता तुम्हाला हवं तसं लावा। मला व्हेज पाहिजे असेल ना तर ह्याच्यावर चीज घालून पण खाऊ शकता। आज आपण नॉन व्हेज करणार आहोत तेव्हा आपण आता ह्याच्यावर चिकन घालू। हे मगाशी चिकन तयार केलं होतं ते चिकन। आता आपण चिकन घातलेलं आहे। आता हे थोडं थोडं वर सॉस घालूया आणि वरून आता हे चीज घालूया। मी आता हे टोपाने कव्हर करते
म्हणजे आतमध्ये शिजेल चांगलं. 8 ते 10 मिनिटं स्लो गॅसवर ठेवायचं. आता आपण टोप वर करून बघूया. आता आपलं पिझ्झा तयार झाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.